नमस्कार, पंढरी संचारमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रभागेच्या पहिल्या तीरावरील भक्तिसागर तळावर आज नगरपालिकेने सुरू केलेल्या कोविड केअर सेंटरचा शुभारंभ झाला. या सेंटरमध्ये 50 ऑक्सिजन बेड तर 100 अधिक रुग्णांना ॲडमिट करून घेण्याची क्षमता आहे. कुठलाही लेखाशीर्ष म्हणजे निधीची तरतूद नसताना लोकप्रतिनिधी अन्य कामांसाठी असलेली तरतूद आणि दानशूर लोकांकडून पैसे उभा करत नगरपालिकेने आपल्या कर्तव्यगारीवर ही व्यवस्था उभी केली आहे. अतिशय निसर्गरम्य अशा या वातावरणामध्ये ऑक्सिजनसाठी गरजेचे असलेले फाउलर बेड आणि ऑक्सिजन व्यवस्था निर्माण करण्यात आलेली आहे. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेल्या येथील डॉक्टरांच्या संघटनेकडून म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनकडून 30 तर नगराध्यक्षांच्या वैयक्तिक उत्पन्नातून 20 बेड घेऊन हॉस्पिटल उभे राहिले. नर्सेस किंवा डॉक्टर्सना रेस्ट रूम, कोविडचे कपडे बदलण्यासाठीच्या वेगळ्या व्यवस्था आणि नॉन कोविड रुग्ण, आरोग्यसेवक यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह या ठिकाणी आहेत. सर्वांना स्वतंत्र प्रवेशही देखील येथे निर्माण करण्यात आला आहे. प्रशासकीय चतुराईतून हॉस्पिटल उभे राहिले, पण हे चालविण्यासाठी आणि येथील जम्बो ऑक्सिजन किंवा मॉनिटर्स अशा काही उपकरणांसाठी आणि रोजच्या ऑपरेशनल कॉस्टच्या दृष्टिकोनातून येथे मोठे काम उभे राहण्याची शक्यता आहे. येथे सातत्यपूर्ण निधी आला पाहिजे आणि त्यासाठी हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने चालले पाहिजे, ही प्राथमिक गरज आहे. आता जर उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा शल्यचिकित्सकांनी या व्यवस्थेला साथ दिली नाही तर कोट्यवधी रुपयांची ही इमारत आणि ही व्यवस्था पडून राहण्याची शक्यता आहे. सुदैवाने नगरपालिकेची आरोग्य व्यवस्था आणि तालुका वैद्यकीय विभागाने यात आपली संवेदनशीलता जपत हे हॉस्पिटल उभे करण्यात योगदान दिले आणि ते सुरू करण्यासाठी देखील आपला स्टाफ तिकडे वर्ग केला. इतकेच नव्हे तर खासगी डॉक्टरांनीही येथे सेवा देण्याची तयारी दाखवली. कोविडच्या या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये खासगी हॉस्पिटलची भरमसाठ बिले आणि कॉटेज हॉस्पिटलमधील अस्वच्छ आणि असक्षम व्यवस्था यामुळे पंढरपूर या पंचक्रोशीतील गरीब रुग्णांना कुठलाच आधार नाही. केवळ MIT केअर सेंटरमध्येच रुग्ण बरे होत असल्याची 90% उदाहरणे आहेत. नगरपालिकेने स्वतःच्या हिमतीवर हे हॉस्पिटल उभे केले आहे, परंतु यासाठी ऑपरेशनल कॉस्टची तरतूद किंवा इथे सातत्याने तज्ज्ञ डॉक्टर्स आणि कर्मचारी यांचा राबता नसेल तर हे सेंटर किंवा हॉस्पिटल देखील इतर सार्वजनिक जागांसारखा एक सांगाडा बनून राहील. पंढरपुरात अनेक सार्वजनिक व्यवस्था आज तशा अवस्थेमध्ये आहेत. समाज मंदिरं, सार्वजनिक शौचालय, बॅडमिंटन हॉल या सगळ्याची जी अवस्था झाली ती या हॉस्पिटलची होऊ नये. यासाठी येथे डेडिकेटेड डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड बॉय यांची टीम कार्यरत असण्याची गरज आहे. यासाठी उपजिल्हा रुग्णालयाची यंत्रणा इथे लावली तर एक सक्षम व्यवस्था, आरोग्य व्यवस्था म्हणून इथे उभी राहील. त्याचा उपयोग केवळ कोरोना कालावधीमध्ये नव्हे तर भविष्यातील यात्रांमधील आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. पंढरपूरमध्ये असलेली उपजिल्हा रुग्णालयासारखी एक निर्दिष्ट व्यवस्था या ठिकाणी स्थलांतरित झाली पाहिजे किंवा त्यांचे कर्मचारी तरी या ठिकाणी कार्यरत होण्याची गरज आहे. दुर्दैवाने जिल्हा शल्यचिकित्सक आणि त्यांना इनपुट देणारे येथील उपजिल्हा रुग्णालयाचे अधिकारी याबाबत फारसे सकारात्मक दिसून येत नाहीत. तथापि पालकमंत्री दत्तात्रय भरणे आणि लोकप्रतिनिधी असलेले आमदार भारत भालके यांनी याबाबत आग्रही राहून पंढरपूरच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्याची गरज आहे. केवळ काही अधिकाऱ्यांच्या हट्टापायी आपण इतकी मोठी व्यवस्था अनिर्णित अवस्थेमध्ये ठेवणे योग्य होणार नाही, याचा सर्वांनीच गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. निर्धन, गरीब आणि गरजू रुग्णांना आज या हॉस्पिटलची सर्वार्थाने गरज आहे, याचा संवेदनशील विचार करून लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका बजावावी आणि नागरिकांची अपेक्षेला पूर्णत्व यावे ही अपेक्षा आहे. आपण करत आहोत जागृती आता चक्कीचा सर्वे. पाहूया या सोसायटी मधील गृहिणींची मते. जागृती आता चक्की बद्दल आपलं काय मत आहे बहिणी? जागृती आता चक्की बद्दल काय बोलायचं, माझ्या संसाराला इतका मोठा फायदा झालाय आणि हो, माझ्या सोसायटीच्या सगळ्या जणी माझ्याकडे करण्याला येतात बरं का? सर्व समाधानी ग्राहकांचं हक्काचं आणि विश्वासाचं ठिकाण उत्कर्ष गॅलरी. उत्कर्ष मध्ये आपल्याला मिळेल जागृती आटा चक्कीचे सर्व मॉडेल्स हजर स्टॉक मध्ये. उत्कर्ष गॅलरी, दर्जेदार सेवा आणि उत्पादने आम्हीच देऊ शकतो. उत्कर्ष गॅलरी, सावरकर चौक, स्टेशन रोड, पंढरपूर.